नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी अविनाश मेमाने कृषीदीप या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो। आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की लाल कोळी व्यवस्थापन म्हणजे लाल कोळीचे व्यवस्थापन करत असताना कोणती औषधं फवारली पाहिजेत, लाल कोळीचे व्यवस्थापन कसं केले पाहिजे, त्याला फवारण्याचं शेड्यूल कसं आहे पाहिजे, पाण्याचं मॅनेजमेंट कसं पाहिजे, या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत। उन्हाळ्यामध्ये तुमचा गुलाब असेल, मिरची असेल, गुलछडी इव्हन तुमचं वांगी असेल, या पिकामध्ये लाल कोळीचा प्रादुर्भाव हा मोठ्या प्रमाणात होतो आहे। तर त्याच्या लाल कोळी नियंत्रणासाठी आपण कोणत्या उपाययोजना केल्या पाहिजेत या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत। तत्पूर्वी जे चॅनल नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील। चला तर मग सुरुवात करूया। आपल्या पिकामध्ये लाल कोळीचा प्रादुर्भाव किती झाला हे ओळखायचं कसं? मी बऱ्याच वेळा काय होतं, शेतकऱ्यांना आपल्या पिकामध्ये लाल कोळीचा प्रादुर्भाव किती झाला किती प्रमाणात झाला हे ओळखता येत नाही। तुमचं गुलाब असेल, वांगी असतील, मिरची असेल, इव्हन गुलछडी असेल, या पिकामध्ये लाल कोळीचा प्रादुर्भाव उन्हाळ्यामध्ये जास्त प्रमाणात होतो। तर लाल कोळी प्राथमिक अवस्थेत कसा ओळखायचा हे आता आपण पाहूया। किंवा पानावर पिवळे स्पॉट येतात, थोडी पानं नॉर्मल पिवळी पडतात आणि पानाच्या वरच्या साईडला थोडासा एक पांढरा थर तयार होतो, म्हणजे एक पावडर मिल्ड्यूचा एक लेअर तयार होतो। दुसरी गोष्ट, पानाच्या खालच्या साईडने एक जाडी तयार होते आणि त्यामध्ये लाल कोळी असतो। लाल कोळी काय होतं, तुम्हाला सोपा उपाय सांगतो लाल कोळी ओळखायचा कसा। जिथं जाडी केली त्यामध्ये काय करायचं, पान उलटं करायचं, पानावर थोडीशी चिमूटभर माती टाकायची आणि पान सरळ परत उभं करायचं। जर माती खाली पडली तर म्हणायचं लाल कोळीचा प्रादुर्भाव नाही, आणि जर माती तशी त्या जाडीमध्ये राहिली तर लाल कोळीचा प्रादुर्भाव आपला 70 ते 80% पुढे गेलेला आहे। तिसरी गोष्ट, आपला पेन घ्यायचा, पेन घेतल्यानंतर लाल कोळीची जर जाडी केलेली आहे त्या जाडीमध्ये तो पेन टाकायचा आणि सरळ आपल्या डोळ्यापुढे आणायचे किंवा त्याच्यावर लाल कोळीचे काही छोटे लाल कोळी दिसतात का, जर दिसले तर मला थोडासा लाल कोळीचा अटॅक आपला बऱ्याच प्रमाणामध्ये आपल्या पिकावर केलेला आहे। गुलछडी पिकामध्ये लाल कोळीने जास्त प्रादुर्भाव केल्यामुळे काय होतं, किंवा गुलछडीची पाने निमुळती असतात आणि लाल कोळी रस शोषल्यानंतर काय होतं, जी गुलछडीची पानं असतात ती पूर्णपणे पांढरी पडतात। आणि बऱ्याच शेतकऱ्यांमध्ये गैरसमज काय होतात, आता आमच्याकडे शेतकऱ्यांचे गैरसमज काय होतात, किंवा शेतकरी काय म्हणतो करपा आहे किंवा पांढऱ्या बुरशीचा अटॅक आहे, मग शेतकऱ्यांना 80 ते 90% पुढे गेल्यानंतर शेतकऱ्यांना कळते किंवा तो लाल कोळी आहे। मग शेतकरी काय करतात, साधी आपले ओमाइट असेल, सल्फर असेल असे औषध फवारली जातात। तर त्याची जो ETL म्हणतो आपण, इकॉनॉमिक थ्रेशोल्ड लेवल, हे 80 ते 90% पुढे गेल्यानंतर आर्थिक नुकसान पातळी जास्त पुढे गेल्यानंतर काय होणार आहे, ते बऱ्याच वेळा कंट्रोल होत नाही। मग शेतकरी आपलं सल्फर असेल, ओमाइट असेल याच्यासारखे साधे स्प्रे करतात। तर त्यासाठी आपण काय उपाययोजना केल्या पाहिजेत हे आता आपण। ज्यावेळेस वातावरणातील आर्द्रता, ज्याला ह्युमिडिटी म्हणतो आपण, 60% आतमध्ये जर आली तर लाल कोळीचा प्रादुर्भाव, म्हणजे वातावरण ड्राय पडतं आणि हवेमध्ये उष्णता जास्त वाढल्यामुळे लाल कोळीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात असतो। अशावेळी गुलछडीसारखे पीक असेल किंवा तुमचं गुलाब असेल, वांगी असतील किंवा मिरची असेल, या पिकामध्ये ज्यावेळेस लाल कोळीचा प्रादुर्भाव होत असतो त्यावेळेस पानाच्या खालच्या साईडने एक लाल कोळी जाळी तयार करत असतो। आणि आता जाळी तयार केली ज्यावेळेस आपण औषधांच्या फवारण्या करतो, म्हणजे ओमाइट असेल किंवा अदर तुमचे जे लाल कोळीचे औषध असतील, आबासीर असेल, ओबेरॉन, फेनपायरॉक्झिमेट, अदर काही जे ॲक्रिसाइड्स कोळीनाशक ज्यावेळेस आपण स्प्रे करतो त्यावेळेस ते फवारणीमार्फत लाल कोळीपर्यंत पोचत नाही। त्याला कारण तसं, जेव्हा की ज्या जाळीच्या आतमध्ये पानाच्या खालच्या साईडने जाळी केली असते, जाळीच्या आतमध्ये लाल कोळी असतो, म्हणजे ते औषध आपलं लाल कोळीपर्यंत पोचत नाही। अशा वेळेस काय करायचं, ज्यावेळेस आपण लाल कोळीची फवारणी करणार आहोत त्यावेळेस त्याच्या अगोदर 1 तास ते 2 तास अगोदर पूर्णपणे, म्हणजे प्रेशर पंपाने पाणी आणि पाण्यामध्ये थोडंसं सल्फर, म्हणजे 200 लिटरचं समजा पाणी आपण घेतलं एका बॅलरसाठी, तर त्याला 200 ग्रॅम सल्फर किंवा मग तुमचं मॅग्नेशियम सल्फेट अर्धा किलो, मॅग्नेशियम किंवा सल्फर, जर सल्फर टाकलं तर 100 ते 200 ग्रॅम सल्फर टाकू शकता आणि मॅग्नेशियम टाकलं तर 500 ग्रॅम मॅग्नेशियम टाकायचं आणि पूर्णपणे प्रेशरने तुमचं ते पीक धुवून घ्यायचं। नंतर 2 तासाने त्यामध्ये बाकी तुमचं काय तुम्ही जे कोळीनाशक फवारणार आहात ते फवारायचं, जेणेकरून फायदा काय होईल, किंवा जाळी पूर्णपणे तुटून जाईल आणि तुमचं जे औषध आहे हे लाल कोळीपर्यंत व्यवस्थित पोहोचेल। अशा पद्धतीने तुम्ही लाल कोळीचे व्यवस्थापन करू शकता। आता बरेच शेतकरी म्हणते किंवा त्याला फवारण्याचं शेड्यूल कसं, म्हणजे फवारणी कशी करायची किंवा लाल कोळीमध्ये, की जेणेकरून लाल कोळी आपल्याला चांगल्या पद्धतीने कंट्रोल होईल। तर फर्स्ट स्टेज असेल, म्हणजे प्राथमिक अवस्था असेल लाल कोळीची नॉर्मल, तर तुम्ही सल्फर स्प्रे करू शकता। त्यामध्ये ओमाइट असेल, तुमचं ओबेरॉन आहे, आणि जास्त जर त्याची
आर्थिक नुकसान पातळी जास्त असेल तर तुमचा ॲबॅसिन आहे, इन्सेक्टिसाईडचं कुनोची आहे, ह्याचंसुद्धा रिझल्ट चांगले आहेत लाल कोळीसाठी. तुमचा मिटिगेट असेल, मॅजिस्टर असेल, हे सुद्धा लाल कोळीसाठी चांगलं काम करतात. अजून एक महत्त्वाचं, उन्हाळ्यामध्ये लाल कोळीचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणात असतो. अशावेळी तुमचं पाण्याचं व्यवस्थापन, म्हणजे तुम्ही पाण्याचं व्यवस्थापन कसं करता हे का अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. बऱ्याच वेळा काय होतं, खाली ड्राय पडतं आणि आपण वरनं लाल कोळीच्या भावाने घेत असतो. म्हणजे खाली पाणी का आपण कमी देतो, ड्रिपने असेल ज्यावेळेस आपण बेडला पाणी देत असतो, पूर्ण बेड तुमचा ओला झाला पाहिजे. आणि इव्हन तुमचा जो बेडच्या मध्ये जो भाग राहिलेला आहे तो पण तुम्ही मोकळं पाणी सोडू शकता. जेणेकरून काय होणार आहे, जेवढं खाली ड्राय पडेल तेवढा तुमचा लाल कोळीचा अटॅक जास्त होईल, आणि जेवढं तुमचा खाली ओलं राहील तेवढा लाल कोळीचा प्रादुर्भाव तुमचा कमी होणार आहे. म्हणजे उन्हाळ्यामध्ये ज्यावेळेस लाल कोळीचं आपण व्यवस्थापन करत असतो अशावेळी पिकाला तुम्ही भरपूर पाणी द्या. म्हणजे काही शेतकऱ्यांमध्ये काय होतं, जास्त पाण्यात जर पिवळी पडेल किंवा काही खराब होईल, त्याला मुळकूस होईल का, अजिबात काय होत नाही. उन्हाळ्यामध्ये टेम्परेचर जास्त असतं, त्यामुळे जास्तीत जास्त पिकाला जर पाणी दिलं तर आपण लाल कोळी चांगला नियंत्रण आणू शकतो आणि चांगलं योग्य प्रकारे त्याचं नियंत्रण करू शकतो. धन्यवाद.